सो हाय हॅलो गाईज, माझ्या यूट्यूब चॅनलला KJvlogsला तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा. आणि मी आज आलेलो आहे बदलापूर येथील धनगर वॉटरफॉलला. धनगर वॉटरफॉल म्हणजे इथे येताना आपल्याला धनगरवाडी अशी छोटंसं गाव लागतं, तर तिथेच आहे धनगर वॉटरफॉल थोडा. आणि ट्रेकही नाही आहे इथे, म्हणजे नॉर्मली आहे, एवढा काहीच नाही आहे. तुम्ही फॅमिलीसोबतही येऊ शकतात. आणि बॅड लक म्हणजे आता ॲक्च्युली काय आलं, मी अंबरनाथवरून निघालो होतो तर तिथे पाऊस नव्हता आणि इथे बघितलं तर फुल पाऊस आहे. तर त्यामुळे मी थांबतो आहे आता. तिघाला ड्रोन शॉट घ्यायचे आहेत आणि अप्रतिम तुम्हाला असा नजारा दाखवणार आहे मी. बघू आता पाऊस किती माझ्यावर मेहरबान होतो आणि थांबतो की नाही तो. नाहीतर मी तसे जवळून शॉट काढलेले आहेत, तर तुम्हाला दिसतीलच ते वॉटरफॉल किती सुंदर आणि हे आहे. पण मी मित्रांनो इथे आलो तेव्हा पहिले माझ्या नजरेत जे पडलं ते निसर्गाचं सौंदर्य नाही, ते म्हणजे आपण काही ट्रेकर्स, काही माणसं इथली जी येतात आणि त्यांनी जी इथे घाण करून ठेवली आहे, जसं पाण्याच्या बाटल्या आणि काही खायला आणलेल्या गोष्टी, त्या इथेच अर्धवट सोडून गेलेत. त्यामुळे ना इथल्या निसर्गातलं जे सौंदर्य आहे ते पूर्ण एकदम दूषित झाल्यासारखं वाटतं आहे. म्हणजे आपण बघायला काय येतो, एक्सेप्टेशन काय असतात आणि आपल्याला काय पहिले नजरेस पडतं. तर प्लीज माझी सगळ्यांना एक विनंती आहे का आपण कुठेही जातो तेव्हा असं अजिबात करू नका. जे काय आपण आपल्यासोबत आणतो खाण्यापिण्याच्या गोष्टी, त्या जर उरल्या तर त्या जाताना एखाद्या वाटेतल्या कुत्र्याला किंवा पक्ष्यांना देऊन टाका, कारण का इथे असं अर्धवट सोडून जाऊ नका. ह्यानी रोगराई जास्त होऊ शकते. तर त्यामुळे प्लीज असं करू नका. आणि मी तुम्हाला आता दाखवतो आजूबाजूचा परिसर किती छान आहे तो. आणि जसं तुम्ही गेल्या माझ्या व्हिडिओला एवढा चांगला प्रतिसाद दिला आहे, तर असेच प्रतिसाद आणि कमेंट्स, लाईक, शेअर करत राहा. त्याच्यामुळेच मी अजून काही गोष्टी एक्सप्लोअर करू शकतो, जसं मी प्रत्येक व्हिडिओमध्ये बोलतो. त्यासाठी मी आता तुम्हाला दाखवतो बाजूचा परिसर कसा आहे आणि किती सुंदर आहे निसर्गामधलं. Summer days burn me out, love just brings me down. Go inside like winter leaves that slowly leave the ground. Hey, you come back, I wanna give you a chance. Love me like you used to, so we can learn again. The skin is getting brown, baby, drink your night away. Maybe we will not regret it, you will not regret me. Laying down under the sun, burning love cause we are young. No one tells us what's done wrong, cause it's just me and you. आणि हो, मी जाताना तुम्हाला दाखवणार आहे कुठून यायचं आहे, कसं यायचं आहे. रस्ता साधा सिंपल आहे, काही एवढा कठीण नाही आहे. खूप छान आहे. आजूबाजूलाही निसर्ग, पूर्ण बाजूला डोंगर, माथेरानचा डोंगर जो आहे याला लागूनच आहे. खूप छान असा निसर्ग आहे, बाजूला हिरवंगार एकदम. खूप छान जागा आहे. तुम्ही या एकदा, आवर्जून भेट द्या. आणि म्हणजे इथेही तुम्हाला खायला प्यायला काही गोष्टी भेटणार नाही, तर सोबत कॅरी करा. आणि सोबत कॅरी केलेल्या गोष्टी ज्या उरतात त्या रिटर्न घेऊन जा, इथे सोडू नका. कारण का इकडे सोडल्याने पूर्ण घाण होते सगळ्या निसर्गातल्या परिसराची. सो प्लीज माझी सगळ्यांना विनंती आहे का अशी घाण करू नका. आणि खूप मजा येते. फक्त मी वेट करतो आहे पाऊस थांबावा. पाऊस थांबला तर मी ड्रोन शॉट घेईन. Lions roaring in the morning sun, searching for a longer day. People feeling like the light has just come. We must never stop the way. Birds chirping and I hear my name, grasping into a life.
Savannah, I'm coming home. Savannah, we'll never be alone. Savannah, the beauty of the world. Savannah, let's all take a walk. Savannah. Lion's gonna come. The birds have just begun. We will always take a stand for the people, for the land. Let's go back to when we were young. For the animals we stand. Let's go back to when trees were swung. Kids across the land. Savannah, I'm coming home. Savannah, we'll never be alone. Savannah, the beauty of the world. Savannah, let's all take a walk. Savannah, I'm coming home. Savannah, we'll never be alone. Savannah, the beauty of the world. Savannah, let's all take a walk. Savannah, I'm coming home. Savannah. सो आता आम्ही निघालेलो आहे जायला परतीच्या वाटेला घरी. तर मी तुम्हाला दाखवतो आता रस्ता कसा आहे, कुठून यायचं आहे आपल्याला आणि कसं जायचं आहे. तर मी तुम्हाला आता रस्ता दाखवतो. समोरचा रस्ता बघतोय आपण, तर इथून आपण आलो होतो. मी तुम्हाला पूर्ण रस्ता दाखवतो. या रस्त्यावरून जायचं आहे आपल्याला आणि आपला वॉटरफॉल आहे तो इकडे मागे. तर इथून आपल्याला जायचं आहे. आता आपण इथे वरती आलो, असं मोकळं पटांगण आणि समोर जो डोंगर दिसतोय आपल्याला तो आहे माथेरान आणि जो लाईटली दिसतोय तो आहे चंदेरी किल्ला. आजूबाजूला पूर्ण ही हिरवळ. इथे बोरवेलचं काम चाललंय. पूर्ण हिरवळ आहे बघू शकता. म्हणजे निसर्ग आपण बोलतो ओरिजिनल ते असंच. पूर्ण जंगल, एक पडीक झोपडी आहे. आय थिंक पावसात वाऱ्यामुळे गेली असेल. आणि आपण आलो तो रस्ता आहे हा रस्ता. ह्या रस्त्यावरून खाली जायचं आपल्याला. इथून खाली गेल्यावरतीच आपल्याला धनगर वॉटरफॉल बघायला मिळेल. शेवटी परतीच्या वाटेला ती जी छोटी पायवाट दिसते तिथून आपल्याला जायचं आहे. आपली गाडी तिकडेच लावली आहे. तिकडे पण खूप छान एक असा स्पॉट आहे, तुम्हाला दाखवतो मी. तर असा छोटासा
जो ओढा आहे तो आपल्याला पार करायचा आहे, जो रस्त्यात लागतो आणि तिथून जायचं आहे. तर रोहित पुढे गेलेला आहे. तर हा तो रस्ता आहे, तुम्हाला दाखवतो. पुढे धनगरवाडी गाव पण आहे. धनगरवाडी गावामुळेच कदाचित या धबधब्याला धनगरवाडी असं नाव पडलं असेल. धनगर वॉटरफॉल. पूर्ण दगडाचा जो गावात रस्ता असतो तसाच रस्ता आहे आपल्याला अनुभवायला भेटतो इथे. त्यामुळे गाडी चालवताना जरा सावकाश चालवावी. ते दिसते आपल्याला, ते धनगरवाडी गाव आहे. छोटीशी वाडी आहे, मोजून 10-20 घरं असतील. कौलारू. अशी जुनी छान घरं, म्हणजे जी कोकणात बघायला भेटतात आपल्याला गावा साईडला, तशी घरं आहेत ॲक्च्युली बघायला गेलं तर. इकडे वाडी दिसते, हिचं नाव आहे चिकणीची वाडी. त्या वाडीकडूनच आपल्याला इथून रिटर्न जायचं. आणि हा जो आहे तो हा लेफ्ट टर्न घ्यायचा आहे आपल्याला. लेफ्ट टर्न घेऊनच जायचं आहे. इथून लेफ्ट टर्न आणि येताना राईट टर्न. आता आम्ही चाललो आहे आणि जेव्हा बनवतो आहे म्हणून राईट टर्न लेफ्ट टर्न आहे. येताना तुम्हाला राईट टर्न घ्यायचा आहे. आणि हा रस्ता आहे तो खोंडेश्वरचा रस्ता आहे. तर आपल्याला घ्यायचा होता तो लेफ्ट टर्न. लेफ्ट टर्न म्हणजे आपण येताना आपल्याला राईट टर्न. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ माझा कसा वाटला तो नक्की कळवा मला. आणि लाईक, शेअर, कमेंट्स आणि माझ्या यूट्यूब चॅनलला KDJvlogs ह्याला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आपला हा मराठी यूट्यूब चॅनल सगळीकडे पोचेल आणि मी तुम्हाला अशा छान छान जागा दाखवत राहील. सो आता आम्ही निघालो परतीच्या वाटेला. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटू पुन्हा लवकरच.